तुझ्या मार्गाने श्रेष्ठ कर्तव्य ठरतोच काय? आणि म्हणूनच याला पायबंद मला घालायचा आहे. आणि त्या स्त्रीचा जीवन त्याचा विध्वंस करण्याचा तुला अधिकार नाही. ज्याप्रमाणे योग्य तीच गोष्ट खाण्याचा प्रयत्न करतोय त्याप्रमाणे योग्य त्या स्त्रीबरोबर संग करण्याचा प्रयत्न कर. ही तुझ्यासाठी नव्हे, ती मानवासाठी आहे. लक्षात ठेव, तू मानव अनर्थासया कधी रे माधवा अनर्थासया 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 कधी रे माधवा तवनीचा मोह पडा तुझी इच्छा मी पूर्ण करते. हे सुंदर, हे सुंदर, हो दोघेही माझ्या. हो बोलणं सोपं वाटतं तुला, कोणाच पण हे स्वप्न कधी शक्य नाही तुला. हे स्वप्न सत्य खरे, हे स्वप्न सत्य खरे. आत्ताच्या हो कोणाच कोण आहेस तू? तू कोण आहेस? मी ब्रह्मराक्षस. काय? हे ब्रह्मराक्षस माझी भक्ती आहे. नतमस्तकीच्या चरणी हो. काय करत आलो? क्षमा माग तिची. तुझी भक्ती नाही हो मग हे कसे? तुझी इच्छा होय. थांब. तू माझा भक्त नाही जेणेकरून मी तुझी इच्छा पूर्ण करेन. आणि तुझी जर इच्छा मी पूर्ण करायला हवं हिच्यासारखी एकांतात जाऊन भक्ती कर. निश्चितच तुझी जर भक्ती माझ्या चरणी रुजू झाली तर नक्कीच हिच्यासाठी जशी मी धावत आले तशी मी तुझ्यासाठी नक्की धावत येईन. हिने तुझी भक्ती केली, हो तू प्रसन्नही झालीस तिच्यासाठी. पण हिच्यासाठी हो मी विरोध भक्ती करणार. विरोध भक्ती? हो पण तिची गेली ना त्याची भक्ती आहे आणि ती आतापर्यंत माझ्या चरणी रुजू झाली म्हणूनच तर माझा पुत्र सुद्धा तिच्या रक्षणासाठी इथपर्यंत धावत आलाय. आणि याच्यासाठी मी तुला सांगते की तू विरोध भक्ती करशील नाही पण त्याच विरोध भक्तीत तुझी इच्छा पूर्ण होणार नाही तर नक्कीच तू गतप्राण होशील. हे पाण्यासाठी हा ब्रह्मराक्ष तुझ्या समोर वाढणार आहे. मग हे ब्रह्मराक्षस अग्नी संधी देते जीवन माती गोल करून आल्या मार्गाचा संधीचा फायदा तुला घ्यावा, एखाद्या घावाचा घ्यावा. माझ्यासारखा वीर झाला नाही. अरे जे काही करतोस ती वीरता नाहीये, हा भ्याडपणा आहे. जा हा भ्याडपणा सोड आणि कुठेतरी जग. जायचं कसं
बाळ आशीर्वाद आहे. आई खरंच कृतकृतार्थ झाले. ज्या क्षणाची मला ओढ होती तो क्षण एवढ्या लवकर येईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे मध्ये प्रसंग आला माझ्यावर, पण तरी सुद्धा मूर्तवंत स्वरूपाचं तुझं दर्शन घडलं. अगं याला कारण तुझी भक्ती आहे म्हणूनच तर. याचंही तुला दर्शन झालं आणि माझंही तुला दर्शन झालं. आता सांग मला, अगं एवढी निस्वार्थपणानं माझी भक्ती करतेस, हा अशी कोणती इच्छा आहे? आई माझी इच्छा आहे. हो. आणि आज जर तू मूर्तिवंत स्वरूपानं मला दर्शन दिलंस तर ती इच्छा मी सांगणार आहे. मग सांग मला, पहा माते, अशी कोणती इच्छा आहे तुझी? कितीतरी दिवसांची माझी इच्छा आहे. हम्म. आई मला तू प्रसन्न झालीस तर मला वर हवाय. काय? आणि फक्त एकच नको मग तर मला 2 वर हवे. अगं मी प्रसन्न आहे, माझ्याबद्दल शंका करू नकोस. तुला 2 वर हा. हवे आहेत ना? मग सांग मला. मग पहिला वर, हम्म. आई तो ब्रह्मराक्षस आता माझ्या सौंदर्यावर मोहित झाला. हो. माझं स्त्री राज्य आहे. समजा असा पुन्हा प्रसंग आला हम्म. तर कोणत्या तऱ्हेनं मी सामोरा जायचं. म्हणूनच आई मी मायावी विद्येत प्रवीण असायला हवी ही माझी इच्छा आहे. तथास्तु. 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 म्हणजे कोणतं जरी संकट आलं तरी सुद्धा हो. मायावी विद्या मला प्राप्त होणार. या क्षणापासून तुला मायावी विद्या नक्कीच प्राप्त होईल. आणि आई मला दुसरा वर हवाय कोणता? की मला गर्भ ज्ञान हवंय. काय? कारण एकंदरीत जर पाहायला गेलं तर संकट येत आहेत. हा एक ब्रह्मराक्षस असेच काही पुरुष या राज्यावर चाल करतील आणि खरोखरच आमचं जीवन त्रस्त करतील. गर्भज्ञान का हवंय माहितीये? का? कुठल्याही स्त्रीच्या उदरी जर कन्या किंवा पुत्र जन्माला येणार हे तिला कळायला हवं. हम्म. समजा कन्येचा गर्भ असला तर खरंच आनंद आहे. मग पण तोच जर पुत्राचा गर्भ असला तर तोही कळायला हवा. कारण याच्या पुढं कुठल्याही तरुणीच्या गर्भात जर पुरुषाचा गर्भ वाढत असेल, पुत्र म्हणून गर्भ वाढत असेल तर त्या गर्भाचा नायनाट करता यायला हवा. बाळ, हा विचित्र वर मागतेस खरं. आणि या वरानं तुझं जर समाधान आहे तर मी तुझी देवता आहे. भक्ती केलीस तुझी मनोकामना पूर्ण करणं माझा धर्म आहे. एवढंच तर बाळ. प्रथम वरानं तू या मायावी विद्येत पारंगत झाली आहेस. हा पण दुसऱ्या वरानं तुला आशीर्वाद आहे माझा. आणि आई या क्षणापासून या मानस सरोवरावर मला संकट, आणि हे जर संकट असत पुन्हा मानस सरोवरात आलं तर या मानस सरोवर तुझ्यावर संकट निर्माण झालंय. हा आणि पुन्हा संकट अशा स्त्रीवर येईल असं तुला जर वाटतंय तर या क्षणी या मानस सरोवराला मी शाप देतो. विचार कर शाप देते हो. कशासाठी? या मानस सरोवरचा प्राणी, या मानस सरोवरचा प्राणी जो प्राणी प्राशन करेल त्यापेक्षा मानव प्राणी प्राशन करेल तो तत्क्षणी स्त्री होईल. म्हणजे जो पुरुष या सरोवराला माझा शाप आहे. या सरोवराचं पाणी प्राशन करील क्षणार्धात त्याची स्त्री होईल. हो. जा स्वस्त आणि आनंदाने जा. आशीर्वाद आहे तुला. दरबारात मी उपस्थित आहे खरा, पण देवा माझा मान भूतकाळात
भूतकाळाकडे धाव घेऊ लागलाय. भूतकाळात घडलेल्या घटनांचा यावेळी मी वेध घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि याला कारण काय असेल तर 18 दिवस चाललेला कौरव पांडवांचं महायुद्ध संपलं. धर्माचा जय झाला, अधर्माचा नाश झाला आणि आमचे धर्मदादा राज गादीवर विराजमान झाले. पण एक सारखं शैल्य त्यांच्या मनाशी डागू लागलं. राज्य मी वैत्सता आपण, म्या मारिला गुरु ब्राह्मण, म्या मारिला कर्ण दुःशासन, दुर्योधन राजा म्या मारिला. अर्थात ही अगतिकता धर्मदादांची होती. त्याच वेळी व्यास महंत प्रगट झाले आणि ती व्यासवाणी की हे धर्मराज, ज्या गोत्रवधाचं पातक तुला जाणताय त्या गोत्रवधाच्या भीतीनं जर का हे राज्य सोडून तू अरण्यात गेलास तर स्वधर्म बुडवल्याचं पातक तुला लागेल. म्हणून याच्यासाठी एकच उपाय आणि तो उपाय कोणता असेल तर अश्वमेध. व्यास महंत उच्च अशा सिंहासनावर बसले. ही व्यासवाणी होती आणि ती व्यासवाणी ऐकण्यासाठी आम्ही सारे पांडव त्या ठिकाणी तत्पर झालो. हे युधिष्ठिर, ऐक ऐक, आज मी तुला अश्वमेध यज्ञाची महती सांगतोय. अश्वमेध म्हणजे सर्व यज्ञांचा राजा. अश्वमेध म्हणजे महान सौम्या. अश्वमेध म्हणजे संपत्ती, समृद्धी आणि शांतता. आणि म्हणूनच ऐक, या विश्वात नभे अनंत युग, विस्तारण युग, अद्युत युग, तामस युग, तारस युग, तांडज युग, भिन्न युग, भिन्न युक्त युग, अभ्यागत युग, मनरण्य युग, अव्यक्त युग, तांबूज युग, विश्वावसु युग, अलंकृत युग, त्रेतायुग, कृतयुग, त्रेतायुग आणि 17व्या द्वापारात तुला जो यज्ञ करायचा आहे तो अश्वमेध यज्ञ, ज्या ठिकाणीच्या यज्ञाची उत्पत्ती झाली आहे त्याची कथा मी तुला कथन करतोय. देव दरबार भरला होता. देव दरबारात सारे देवगण, अष्ट दिशांचे दिग्पाल, यक्ष, किन्नर, गणगंधर्व, राजश्री, ब्रह्मर्षी, देवर्षी आपापल्या स्थानी विराजमान झाले होते. एवढ्यात न भूतो न भविष्यती असा चमत्कार घडला. दक्ष प्रजापिता ब्रह्मा ज्याच्या डोळ्यातून एक बुब्बुळ खाली पडलं, ते बुब्बुळ खाली पडता क्षणी त्यापासून एक अश्व उत्पन्न झालं. ज्या अश्वाचं पुच्छ पीत वर्णाचं होतं, ज्या अश्वाचा रंग शुभ्र वर्णाचा होता, ज्या अश्वाचे कर्ण नील वर्णाचे होते आणि ज्या अश्वाचा रंग शुभ्र वर्णाचा असा तो श्यामकर्ण अश्व, ज्या अश्वाने दोन्ही पाय उंच उभारले, तो अश्व देव समेत थैमान घालू लागला. देव हो, आवरा आवरा त्या अश्वाला कुणीतरी आवरा. सारा देव दरबार हारू लागला. सारी देव सभा कंपित झाली. तिकडे तिकडे हलकल्लो माजला. काय प्रकार असेल हा? त्याच वेळी ब्रह्मर्षी, देवर्षी, राजश्री आपापल्या कामात निमग्न होऊन गेले. ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय स्वाहा, ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय स्वाहा. आणि त्याच वेळी मार्ग सुचला. देव हो, या दक्ष प्रजापिता ब्रह्माचा जर का बुब्बू त्यांच्या डोळ्यात बसवायचं असेल तर चला अश्वमेध यज्ञ करा. या अश्वाचं हनन करा. आणि असा तो अश्वमेध यज्ञ जो यागांचा याग सौमया. ती व्यासवाणी आम्ही ऐकली. आमच्या काना मनाची तृप्तता झाली. आणि म्हणूनच धर्मदादा आज 20,000 ब्राह्मणाच्या समवेत यज्ञ वेदीवर हस्तिनापुरात बसलेले आहे. या
अश्वमेध यज्ञाचे विधी फार भयंकर आहे. असे 21 स्तंभ उभे केले, असे 21 युग उभे केलेले की काही खैराचे, काही बेलाचे, काही पळसाचे, आणि ज्या खांबाला अश्व बांधला जातो तो स्तंभ रगत घोड्याचा, आणि त्या रगत घोड्याच्या स्तंभाला अश्व बांधून त्या अश्वाला आम्ही एका सरोवरात स्नान घातलं. त्या सरोवरात तो अश्व ज्यावेळी सोडला त्यावेळी त्या अश्वाला स्नान घालत असताना त्याच्या मागून एक श्वान सोडला गेला. त्या श्वानाला मुसळाने मारलं गेलं आणि तो श्वान त्या अश्वाच्या अंगाखालून काढला गेला, आणि त्या युपात, त्या अग्निकुंडात त्या अश्वाचं अंग सुकवलं गेलं. युधिष्ठिर, असा ह्या अश्वमेधाचा महिमा आहे, आणि म्हणून तो अश्वमेध यज्ञ तू करायचा आहे ही व्यासवाणी ऐकून आज आम्ही पृथ्वी अर्धी अर्धी जिंकलेली आहे. इथं येणारा वीर अजूनपर्यंत काय सदैव शिवकर आणि शिवकर होतील असा मंगल आशीर्वाद. आणि याच आशीर्वादाच्या योगे करून आज मी तिथवर या कर्णपुत्र ऋषिकेचा आपले पराक्रम या विश्वाला दाखविले. पण गतकाळ, सामनाची परिस्थिती आणि पुढे येणारं भविष्य याचा विचार करून चालणारा ऋषिकेत सांप्रत तुमच्या नेत्रासमोर ज्या ज्यावेळी उभा राहतो त्या त्यावेळी आपल्या मुखातून शब्द बाहेर पडतात. बाळ ऋषिकेत, अरे ज्या रणभूमीवर मी माझा पुत्र गमावला, पण आज तोच पुत्र पुनश्च माझ्या नेत्रासमोर उभा राहिला, आणि तोच भाव माझा मन्यू तुझा रूपानं माझा समजत असताना मला कधी काळाची भीती नाही. ऋषिकेत, तुझे बोल सूर्यप्रकाशाएवढे सत्य आहे. कारण आज माझ्या नेत्रपटालावर दिसतोय तो तुझ्या रूपात माझ्या समोर बसलेला मन्यू, आणि हाच मन्यू आज माझ्या चरणवंदन करतोय. होय, याची उडा. आणि म्हणूनच या मंगल समयी, या शुभ समयी आम्हाला काहीतरी व्यक्त करायचंय, आणि ते ऐकून आमची जिज्ञासा पूर्ण करावी झालं. व्यक्त करीना